पावसाळ्यामध्ये किंवा थंडीच्या दिवसामध्ये खाल्ला जाणारा पौष्टिक पदार्थ म्हणजे माडगं. तर पूर्वीची लोक माडगं सारखं बनवायचीत, पण आता थोडीशी ती पद्धत कमी झालेली आहे. पण हे माडगं खाल्लं की शरीराला एक एनर्जी अशी आपल्याला मिळते. तर कसं करायचं ते बघूया. पण त्याआधी चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. इथं मी सुरुवातीला 3 तांबे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. एका पातेल्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि पाणी गरम होत आलं की यामध्ये मी अर्धी वाटी तांदूळ घेतलेला आहे. तो तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि या पाण्यामध्ये घालून घेतलेला आहे. आता चवीनुसार थोडंसं आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. 1 पाव चमचा मी मीठ घातलेलं आहे. आता याला मिक्स करून आपल्याला हा तांदूळ शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला याचा भात बनवायचा आहे. आता पाणी घेताना थोडं नॉर्मल म्हणजे नेहमीपेक्षा जास्त पाणी घ्यायचं. जसं आपण भात शिजवण्यास घेतो त्याच्यापेक्षा पाणी थोडं आपल्याला जास्त घ्यायचं आहे. आता हे भात शिजूपर्यंत इथं मी अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ आपल्याला लो गॅसवर एक 2-3 मिनिट थोडासा याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. आणि इकडं आपला तांदूळ देखील एका साईडला शिजतोय. गॅस अजिबात फुल्ल करू नका. अगदी लो गॅसवर याला थोडासा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्या आणि डाळ पूर्णपणे आपल्याला ही थंड करून घ्यायची. आता डाळ थंड झाली की आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची आणि याची एकदम आपल्याला बारीक अशी पावडर करून घ्यायची. अशा पद्धतीने बारीक पावडर करून घ्यायची. आता इकडं आपला भात देखील छान असा शिजत आलेला आहे. आपण बघूया, आपला भात देखील जवळजवळ पूर्ण असा चांगला शिजलेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी शीत आपलं छान असं फुललेलं आहे. आपला भात चांगला शिजलेला आहे. आता गॅस आपला लो मी केलेला आहे भाताचा. आता तोपर्यंत इकडं जी उडदाची पण पावडर केली ती एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आणि यामध्ये आपल्याला थोडंसं थंड पाणी घालून घ्यायचं आणि याची आपल्याला एकसारखी पेस्ट बनवून घ्यायची आहे. म्हणजे याच्या सगळ्या गुठळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. आपण ही पावडर डायरेक्ट शिजवलेल्या तांदळामध्ये घालू शकतो, पण काय होतं ना, डायरेक्ट घातलं तर याच्या गुठळ्या जास्त होतात आणि त्या गुठळ्या मोडणे शक्य नाही. त्यामुळे अशा पद्धतीने आपण साईडलाच याची पेस्ट करून घ्यायची. तुम्ही बघू शकता एकदम अशी छान याची पेस्ट झालेली आहे. अजिबात यामध्ये गुठळ्या वगैरे काही राहिलेल्या नाहीत. अशी एकसारखी अशी स्मूथ आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची. आता ही पेस्ट झालेली आहे आपली आणि इकडे तांदूळ जो आपल्याला शिजलेला आहे त्यामध्ये आपल्याला ही पेस्ट घालून घ्यायची आणि गॅस आपला सुरुवातीला फुल्ल करून घ्यायचा आहे, कारण याला आपल्याला उकळी आणायची आहे. आता यामध्ये हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि याला आपल्याला उकळी काढून घ्यायची. आता ही याच्यासोबतच आपणच आता गूळ देखील याच्यासोबतच घालून घ्यायचा. आता इथं मी 2 वाट्या गूळ घेतलेला आहे, म्हणजे अर्धी वाटी तांदूळ घेतलेला आहे, अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे, 2 वाट्या मी इथं गूळ यासाठी वापरलेला आहे. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही गूळ अजून थोडासा वाढवू शकता, पण एवढा गूळ पुरेसा आहे. आता याला फुल्ल गॅसवर आपल्याला छान एक 3 ते 4 मिनिट हे शिजवून घ्यायचं आहे. आता आपण जी उडदाची पेस्ट घातली यामुळे याला थोडासा थिकनेसपणा येतो आणि हे थोडंसं ना 2 ते 3 मिनटानंतर दाटसर व्हायला लागतं. आता जवळजवळ एक 2 ते 3 मिनिट आपलं हे छान असं शिजवून झालेलं आहे. आता यामध्ये आपण मी सुंठ, बडीशेप आणि वेलची भाजून याची मिक्सरला पावडर करून घेतलेली आहे आणि ती चाळून देखील घेतलेली आहे आणि ती देखील आपण यामध्ये थोडंसं फ्लेवरसाठी यामध्ये आपण घालून घेणार आहे. साधारण मी 2 चमचे यामध्ये घालून घेतलेले आहे. सुंठ, बडीशेप आणि वेलदोडा याची पावडर करून घातलेली आहे. आता पुन्हा याला छान मिक्स करायचं आणि मीडियम गॅसवर हे पुन्हा आपल्याला एक 2-3 मिनिट छान असं शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता याला थिकनेस थोडासा आलेला आहे आणि मगापेक्षा हे थोडंसं दाटसर आपलं हे माडगं तयार झालेलं आहे. पूर्वीची लोकं ना माडगं भरपूर करायचीत, पण आत्ता थोडंसं याचं प्रमाण कमी आहे, म्हणजे जेणेकरून बऱ्याच काही लोकांना माडगं हा प्रकारच माहिती नाही. आता चला जवळजवळ एक 4 ते 5 मिनिट झालेले आहेत. आता यामध्ये मी 1 चमचाभर तूप घालून घेणार आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण थोडंसं तूप घातलं की याला फ्लेवर देखील छान येतो, म्हणून मी 1 चमचा यामध्ये तूप वापरलेलं आहे. आता पुन्हा याला छान मिक्स करून थोडीशी उकळी आणूया आणि त्यानंतर आपण आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला वाटलं की तुमचं मिश्रण एकदमच घट्ट असं माडगं झाले तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं गरम पाणी घालू शकता. थोडीशी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून गरम पाणी यामध्ये घालू शकता. आता हे माडगं आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकताय माडगं आपलं कसं झालेलं आहे. चवीला देखील तेवढंच भारी झालेलं आहे, कारण आपण सुंठ, बडीशेप, वेलदोडे घातलेत त्याचा देखील फ्लेवर यामध्ये उतरतो आणि हे माडगं अतिशय चवीला असं भारी लागतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.